हाय हॅलो, मी सोनाली पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करत आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की एक छानसं क्यूटचं एक पिल्लू आहे. आणि ते पिल्लू आमचं नाही आहे बरं, आमचं नाही आहे ते पिल्लू. तर तुम्हाला मी सांगते की कसं काय ते पिल्लं आम्हाला दिसलेली आहेत. ते पुढे सांगते तुम्हाला, सगळं ऐका तुम्ही. झालं होतं असं की पारसचे पप्पा आले आणि त्यांनी मला कॉल केला. दरवाजा बंद असला की ते कॉल करतात बाहेरनं मला. तर मला डॉगींचा आवाज आला. तर मी म्हटलं की गोलू आहे का, म्हणजे माझ्याकडे डॉगी आहे, तुम्हाला माहिती आहे, त्याचं नाव गोलू आहे. तर मला त्याचा आवाज आला. तर मला आता हा आहे ना गोलू, हा का इथे बसला आहे. आणि त्यांनी दरवाजा वाजला तर मी समजली की तेच आलेत. तर मी दरवाजा उघडला तर मी माझ्या गोलूला शोधायला लागले. तर मी माझ्या गोलूला बघायला येते, त्या घरी गोलू नाही आहे, पण हे डॉगींचा आवाज कुठून येतो आहे म्हणून ते शोधायला लागले. आणि शोधल्यानंतर माझ्या घराच्या बाजूला एक गाडी आहे बंद पडलेली. त्याच्यामध्ये ह्या लहान लहान मुलांनी आणून ठेवलं होतं. पण ती कशी की त्यांना भूक वगैरे लागलं तर मग ती ओरडायला लागली, कारण हे मुलं त्यांना काय खायला देणार. तर मग त्यांना पारसच्या पप्पांनी बाहेर हळूच उचलून काढले आणि त्याच्यानंतर मला बोलले ह्यांना काहीतरी खायला दे. तर मी त्यांना बिस्किटं दिली खायला. तर बघा ते कसे खात आहेत की त्यांना खूप भूक लागली होती, जबरदस्त भूक लागली होती. इतकी भूक लागली होती ना की त्यांना ती भूक म्हणजे सहन होत नव्हती. आणि लहान मुलांना कुठे काही समजते. आणि पारसच्या पप्पांना प्राण्यांमध्ये खूप जीव आहे. मग ते प्राणी म्हणजे कुठलंही असू दे, मांजर असू दे किंवा कावळा, चिमणी, काही असलं तरी ते उचलून घेऊन येतात. आणि त्यांना जसं लहान मुलांचं कसं आपण करतो तसं व्यवस्थित त्यांचं ते सगळे ट्रीट करतात ते. ह्या दोघांना बघून आहे ना मला माझ्या गोलू मोलूची खूप आठवण येत होती. आणि हा जो ब्राऊन कलरचा तुम्हाला दिसते ना, त्याच्यावरती जे डाग आहेत तो तर सेम माझा गोलूच होता. आणि तो माझा मोलू सेम. आम्हाला त्यांचे लहानपण आठवलं. तुम्हाला माहिती आहे की माझ्याकडे पण डॉगी आहेत, पण त्यातला एक डॉगी माझा ऑफ झालेला आहे, म्हणजे माझा मोलू ऑफ झाला आहे. पण इतकी त्याची आठवण येत होती ना. आणि इथे बघा तो कसा खात होता, पाणी पित होता. तर पारसचे पप्पा त्याला सांगत होते की थोडंसं पुढे जा असं सांगत होते. आणि ते इतके खुश झाले होते ना, जसं पारसच्या पप्पांनी बाहेर काढलं ना, त्यांना तर इतके खुश झाले. ते इतके छान खेळत होते ना की म्हणजे आम्हालासुद्धा खूप छान वाटत होतं. आणि आमच्या दोघांचा तर तोच विषय चालला होता की हे गोलू मोलूच आहेत, कारण सेम त्यांच्यासारखेच होते. आणि मला तर पारसचे पप्पा बोलायला लागले की हा आपला गोलूच आहे, बघ ना कसा आहे, सेम त्याच्यासारखाच आहे असं. आणि त्यांना ना प्राण्यांमध्ये ना त्यांचा खूप जीव आहे, खूप. म्हणजे की ते रस्त्यावरचं जरी प्राण्याला काय झालं ना तरी त्याला उचलून डॉक्टरकडे नेणार, त्याला व्यवस्थित करणार. आणि ते बघा कसं पिल्लू त्यांच्याकडे जात होतं. आणि मला ना खरं सांगायचं तर लहान पिल्लांची खूप भीती वाटते, खूप जबरदस्त मला भीती वाटते. माझे गोलू मोलू पण लहान होते ना, तर मी त्यांना जास्त असं घ्यायची नाही, कारण मला खूप भीती वाटायची, पडले काय झाले. पण त्यांच्यावरती खूप मी माया करायची, खूप त्यांना खायला वगैरे द्यायची. पण मला खूप भीती वाटायची. ते पारसचे पप्पा पारसला आणायला ट्युशनवरून चालले होते. तर ह्याला पण जायचं होतं, पण त्याला काही गाडीवरती चढता येत नव्हतं. आणि ते छोटे छोटे असताना ह्यांना चढता येत नाही. माझे गोलू मोलू पण असेच होते ना. तर पारसचे पप्पा त्यांना उचलून गाडीवर ठेवायचे, किंवा तेव्हा आम्ही 3rd फ्लोअरला राहायचो ना, तर इवन की त्यांना शिकवलेलं सगळं की कसं उतरायचं, कसं चढायचं. हे बघा किती भारी खेळत होते दोघंजणं. मी त्यांचा व्हिडिओ शूट केलेला आहे. खूप छान ते एकमेकांच्या बरोबर खेळत होते ना इतके. आणि दोघं भाऊ होते ना, त्याच्यामुळे ना ते एकमेकांच्या मागेच होते, एकमेकांना सोडून जात नव्हते. पण हा जो व्हाईट कलरचा आहे ना, तो खूप कमजोर होता, भरपूर कमजोर होता तो. पण तो ना ह्याच्या मागेच असायचा. असाच माझा गोलू आणि मोलू होता. जिथे गोलू जायचा तिथेच मोलू जायचा. असे ते एकमेकांना नाही सोडत खरं तर. आणि इतके ते भुकावलेले ना की हे पाणी आणि हे बिस्किट वगैरे खाऊन ना ते खूप छानपैकी खेळायला लागले. तर मग नंतर मग पारसचे पप्पा गेले होते पारसला आणायला. तोपर्यंत मी ह्यांचं खूप छान शूट करून ठेवले माझ्या मोबाईलमध्ये, कारण ही एक आठवण होती मला. म्हणजे 5 वर्षा पहिलेचं मला आठवायला लागलं की कसे माझे पण 2 पिल्लं होती. आणि ह्याला घरात यायचं होतं खरं तर, पण मला थोडीशी भीती वाटत होती, म्हणून मी त्याला सांगत होते की नको येऊस म्हणून मला भीती वाटते, असं मी त्याला सांगत होती. आणि हे बघा पारसचे पप्पा आल्यानंतर तो हे कसं त्यांच्या जवळ. आणि त्यांना खरंच खूप माया आहे डॉगींवरती, खूप. माझ्या गोलूला पण खूप माया करतात ते. आणि गोलू तर आहे ना त्यांच्याशिवाय बिलकुल नाही राहत. ते जर नाही ना दिसले का बस भुकायला सुरुवात, रडायला सुरुवात करतो तो. अजिबात हे बघा पारसने त्यांना कसं उचलून घेऊन आलेलं आहे. आणि पारस सांगत होता की मम्मी ते त्यांना कोणी आणलेलं आहे, काय आणलेलं आहे, असं सांगत होतं. बघा किती छान तो पारसशी खेळत आहे, कारण ते पारसला ओळखत होते.
आणि पारसचे पप्पा त्यांना सांगत होते त्याला की ह्यांना जिथून आणलेच तिथे नेऊन सोड, कारण ही सोसायटीमध्ये माणसं म्हणजे ठेवणार नाहीत, ओरडतील वगैरे. आणि हे बघा कसे भावंडं भांडत आहेत. तर पारस सांगत होता की त्याचे कोणीतरी फ्रेंड आहेत, त्यांनी आणलेलं आहे, तर मग आम्ही नंतर नेऊन सोडतो म्हणून. तर त्यांनी खाल्लं पिल्लं वगैरे होतं. आणि हा पारसच्या पप्पांना तर अजिबात सोडतच नव्हता, कारण एक गोष्ट आहे की ह्यांना ना बरोबर कळतं, यांना बरोबर समजतं. जर आपल्याकडे पाळीव प्राणी असेल ना, तर त्यांचा वास एक विशिष्ट वास असतो आपल्या अंगाला, त्याच्याने ते समजून जातात. तर त्यांना कळलं होतं की आमच्याकडे पण डॉगी आहे म्हणून. आणि हा पारसशी खूप छानपैकी खेळत होता. बघा किती छान खेळत होते. आणि ह्यांना बघून खरंच असं वाटलं की 5 वर्ष मागे आम्ही गेलो आहे की काय, की 5 वर्ष मागे पण माझ्याकडे असे 2 डॉगी होते आणि ते पण असेच क्यूट होते. आणि खरंच ह्यांच्यावरती जर आपण माया केली ना, तर ते खूप जीव लावतात, खूप म्हणजे खूप जीव लावतात. माझ्या गोलूचा पण आमच्यामध्ये इतका जीव आहे ना, की तो कुठेही असू दे, कुठेही राहू दे, किती दिवसांनी मी त्याला भेटू दे, पण तो म्हणजे मी त्याची आई आहे ना, तसाच तो ट्रीट करतो माझ्यासोबत, की तो कधीच मला विसरू शकत नाही. आणि पारसलाही नाही, खूप छान खेळतो पारससोबत सुद्धा. त्याला माहिती आहे हा माझा भाऊ आहे, कारण की आम्ही त्याला शिकवलेलं आहे. खूप क्यूट वाटत होते, असं सोडावंसं वाटत नव्हतं. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, ह्यांना नेऊन नंतर मग सोडलं होतं पारसने आणि पारसच्या फ्रेंडनी. पण ना हे पुन्हा आमच्या सोसायटीमध्ये आले जेव्हा मी संध्याकाळी कामाला गेले होते. आणि कामावरून मी आल्यानंतर पाहिलं तर ही दोन्ही डॉग तिथे खेळत होते. कारण आम्ही ह्या गोष्टी म्हणजे ह्या गोष्टीतनं आम्ही गेलेलो आहे, त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे की ह्यांचं किती करावं लागतं आणि किती नाही. कारण हे पण छोटे छोटे बाळ आहेत आणि ह्यांना एकदा तुम्ही कोणत्या गोष्टीची सवय लावली आणि एकदा का शिकवलं ना त्यांना, की ते बरोबर तसेच राहतात. त्यांचा काहीही त्रास नसतो. आमच्या गोलूचाही आम्हाला काहीही त्रास नाही आहे. खूप क्यूट आणि खूप छान माझा बेबी आहे तो. फक्त माझ्या गुरूचा एकच प्रॉब्लेम आहे की तो एकटा राहत नाही घरी, बस. बाकी त्याचा काहीही त्रास नाही आहे. खूप छान आणि क्यूट क्यूट बेबी आहे माझा. तुम्ही तर बघितलेलाच आहे, मी तुम्हाला दाखवला पण आहे. आणि थोड्याच दिवसांनी पुन्हा मी त्याला आणणार आहे इकडे. आणि पारसचे पप्पा सांगत होते पारसला आता त्यांना उचलून तिथे नेऊन ठेवतं. बघा मी तुम्हाला दाखवते ती गाडी कोणती आहे ती, कशामध्ये पारसने त्यांना नेऊन ठेवलं. आणि या गाडीमध्ये या मुलांनी त्यांना ठेवलं होतं. पारसचे पप्पा ठेवत आहेत त्यांना व्यवस्थित. आणि त्यांना बिस्किटं पण त्यांनी ठेवली. आणि नंतर आम्ही घरामध्ये आलो तेव्हा ते खेळत होते. तर इथे माझी किचनची खिडकी आहे, तिथून पारसचे पप्पा पण बघत होते की ते काय करत आहेत काय नाही करत आहे. हाय, तुम्ही बघितलेच आहे छोटी छोटीशी पिल्लं किती छान होती ना, खूप गोड होती. आणि माझं कसं की लक्षात नाही राहिलं व्हिडिओ कंटिन्यू करायचं, लक्षात नाही राहिलं म्हणजे की मी नंतर कामाला वगैरे गेली, पाऊस आला, थोडीशी भिजली आणि मग घरी आलं ते टिफिन बनवायचे होते. त्यामुळे म्हटलं अरे आपण तर व्हिडिओचा एंडच नाही केला. ते आता लक्षात आलं, सगळं आवरलं. साधं जेवण बनवलं आहे, काही जास्त नाही बनवलं आहे. खिचडी भात, भेंडीची भाजी आणि चपाती, पापड, लोणचं वगैरे असं बनवलं आहे. लोणचं नाही बनवलं, लोणचं विकतचंच आहे. तर असं जेवण वगैरे झालं, टिफिन वगैरे दिली. आम्हाला जेवायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं की आता तुम्हाला सांगते की आता मी व्हिडिओ स्टॉप करत आहे. तर तुम्हाला कशी वाटली छोटी छोटीशी गोडगोड गोंडस पिल्लं ते नक्की सांगा. त्यांच्याकडे बघूनसुद्धा मला माझ्या गोलूची आठवण आली. खरं तर माझे पण असे क्यूट क्यूटसेच बेबी आहेत छोटे छोटे. एक तर ऑफ झाला आहे, त्याला आम्ही खूप मिस करतो खरं तर. ठीक आहे, मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ. आणि काळजी घ्या, पाऊस आहे बाहेर, तर जर गरज पडली तरच बाहेर निघा, नाही तर अथवा घरातून बाहेर निघू नका. तर चला तर मग स्वस्त राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.